गेल्या 1.5 महिन्यापासून सुरू असलेल्या ऊसदर आंदोलनाचा तिढा सोडवण्यासाठी साखर कारखानदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आज चौथी बैठक पार पडली. आम्ही 1 नव्हे 3 पाऊल मागे आलो आहोत, तरी साखर कारखानदारांनी आपला हट्टीपणा सोडला नसल्याचा आरोप आंदोलनाचे नेते राजू शेट्टी यांनी केला आहे. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठक पुन्हा एकदा फिसकटली असून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उद्या 23 नोव्हेंबर चक्काजाम आंदोलन होणारच आहे असं राजू शेट्टी यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ. उद्या गुरुवार 23 नोव्हेंबर उद्या पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शिरोलीला पंजिंगा पुलावर आपल्याला चक्का जाम करायचं. सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, हातात कितीही महत्वाचं काम असलं तरी ते सोडा, बाजूला ठेवा आणि सकाळी 10 वाजता शिरोलीला पंजिंगा पुलावर या. त्या कारखानदारांनी आपलं आंदोलन मोडून काढायचं ठरवलेलं आहे. सरकार त्यांच्या पाठीशी आहे, विरोधी पक्ष त्यांच्या पाठीशी आहे, सगळे एकवटलेले आहेत आणि शेतकरी चळवळ मोडून काढायचा विडा या लोकांनी उचललेला आहे. त्यामुळं आता आपल्याला एकाकीपणानं परंतु एकजुटीनं आणि संघर्ष करून आपला हक्क आणि अधिकार मिळवायचा आहे. लक्षात घ्या, दिल्लीला शेतकऱ्यांनी 1 वर्ष धरणं धरलं शांततेच्या मार्गानं, परंतु 750 शेतकऱ्यांचा बळी गेला तरी सुद्धा शेतकरी मागे हटले नाही. अखेर सर्व शक्तिमान अशा केंद्र सरकारला शेतकऱ्यासमोर झुकावं लागलं. त्याच पद्धतीनं आज हे कारखानदार जरी म्हणत असतील आपलं आंदोलन मोडायचं, सरकार त्यांच्या पाठीशी असेल, तर आपण एवढ्या संख्येनं जमूया की पोलिसांना सुद्धा आपल्यावर काही कारवाई करता येणार नाही. अशा सगळ्या तरुण मित्रांना माझी विनंती आहे, या काय नाही फक्त येऊन बसायचं आहे, काही करायचं नाही, अतिशय शांततेच्या मार्गाने, कारण पोलीस टपून बसलेले आहेत, तुमच्याकडून काहीतरी घडावं आणि कारवाई करता यावी, लाठीचार करता यावा म्हणून ते वाट बघतायत, त्यांना ती संधी द्यायची नाही. फक्त शांतपणानं यायचं आणि रस्त्यावर बसायचं आहे. फक्त माझं ऐका, हे जर आपण केलं तर या कारखानदारांना या सरकारला तुमच्या समोर गुडघट टेकावंच लागेल, हे लक्षात ठेवा. आपली एकजूट, आपली संख्या हीच आपली ताकद आहे.